अजून किती? साऊथ इंडियन स्टाईल डाळवडा, इथे चटणी आहे. हे असं मिक्सर सगळं करून असं गोल गोल घ्यायचं वडे करून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे आणि संडेचा थोडासा संडे असल्यामुळं थोडंसं म्हटलं काहीतरी बनवावं. त्याच्यासाठी आम्ही काल थोडेसे हरभरे भिजत घातलेले आहेत आणि त्याच्याविषयी तुम्हाला एक नवीन पदार्थ बघायला भेटणार आहे. म्हणजे तो पदार्थ म्हणजे काय असणार आहे बघा, तो एकदम पौष्टिक आहे आणि ते खूप लोक आवडीने खातात आणि खूप असं छान आहे. आणि ते बघा सगळीकडेच भेटतं. म्हणजेच का आपलं डाळवडे, म्हणजे हरभऱ्याची डाळ असते ते रात्री भिजत घालायचं असतं आणि त्याच्यापासून ते भिजल्यानंतर आहे ना ते मस्त त्याचे वडे बनतात. ते आपण त्याचे वडे बनवणार आपण, म्हणजे डाळ वडे. तर याची रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर चला हा कंटिन्यू व्हिडिओ करा. ओके चला. मित्रांनो, हे हरभरे आहेत, बघू शकता. हे काल रात्री भिजत घातलेले आहेत आणि भिजल्यानंतर हे आहे ते आपण या मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत. बघा हे असे एवढ्या प्रकारचे असे बारीक करायचे. किती बारीक केलेत ग हे.
मीठ घ्यायचं, ते मिक्सरला बारीक करायचं. फोडणी द्यायची चालू आहे आता सध्या. काय टाकलंय? मोहरी. त्याच्यात मोहरी टाकलेली आहे आता सध्या आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकतोय. कढीपत्ता टाकला आहे इथे. हे चटणी बनत आहे आपली, जी की याच्यावर खाल्ली जाते ह्या डाळ वड्यासोबत. आणि हे इथं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्यात काय खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि चना डाळ. हां, एवढं सगळं आहे. आणि चवीपुरतं मीठ थोडंसं ह्याच्यातच घातलेलं आहे बारीक करताना. चना डाळ म्हणजे आपण ही वाली डाळ घेतलेली आहे, भाजकी डाळ आहे ना. चना डाळ. हां, ही वाली घेतली आपण चना डाळ आहे ना. तर पण टाकलंय थोडंसं मीठ, पण तरी ह्याच्यात थोडंसं टाकायचं. आणि हे आपण मिश्रण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तिथे तेल त्याच्यात मोहरी, जिरे पण टाकलं. म्हटलं तर आपण या व्हिडिओला नक्की एक लाईक मारा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्या कमेंटद्वारे आपण सांगू शकता. आणि पुढं आणि जर चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. ओके, चलो टाटा, बाय बाय.